ही कथा केवळ मनोरंजनासाठी बनवली असून ह्याच्या सत्य घटनेशी कोणताही संबंध नाही. तसा आढळल्यास एक योगायोग समजावा. नुकताच तेजस आणि त्याची पत्नी प्रीती हे राहायला मुंबईत आले होते. त्यांनी एक लहानसं हॉस्पिटल देखील टाकलं. त्याला चांगला प्रतिसाद देखील भेटत होता. पैशांची यांच्याकडे जराही कमी नव्हती. त्यात प्रीती ही राहायला बाहेरच्या देशात म्हणजेच बाहेरगावी होते. तिकडे त्यांच्या हॉस्पिटलला छानसा प्रतिसाद भेटला असल्यामुळे त्यांना एक लहानशे घर घ्यायची इच्छा झाली. पण सध्या तरी मुंबईमध्ये ओव्हर बजेट असल्यामुळे त्यांनी सध्या भाड्याने फ्लॅट घ्यायचे ठरवले, स्वस्त दरामध्ये. आणि त्यांना भेटले सुद्धा. ते एवढे स्वस्त दरामध्ये भेटले की त्यांना अपेक्षा देखील नव्हती. काही दिवसांनी तेजसच्या अशा लक्षात आले की आपण सकाळी आपले घर कितीही सुंदर ठेवून जात असो किंवा कितीही साफसफाई करून जात असो, रात्री काही प्रमाणात का होईना पण घरी घाण होत आहे. ही कशी हे त्याला देखील माहीत नाही. आणि एका रात्री प्रीती जोरजोरात ओरडू लागली, सोडा सोडा मला. आणि प्रीती बेडवरून उठून बसली आणि तिने तेजसला उठवले. तेजसने विचारले, अगं काय झालं, एवढ्या रात्रीचं का उठवलं? तेवढ्यात प्रीती बोलली, मला असं वाटतं की माझा कोणतरी गळा दाबतंय. असं का होत असेल? आणि तेजस बोलला, अगं तू सध्या भूताचे सिरियल्स देखील बघतेस. तेजस हे परिणाम. तेजसने गंमत करून हा विषय टाळला आणि दोघं झोपी गेले. आणि काही दिवसांनी प्रीतीने आपल्या क्लिनिकला जायचे बंद केले. तेजसने विचारपूस केल्यास आपली तब्येत थोडी ठीक नाही असे कारण देत प्रीती टाळाटाळ करत असे. आणि एका रात्री प्रीती ही पुन्हा बोलू लागली, सोडा मला, असा गळा दुखतोय. आणि ते तेजसने नेमके ऐकले. पण ही अशी का बोलत असेल? तेजस विचार करत राहिला. थोड्या दिवसांनी तेजस रात्री आपल्या क्लिनिकमधनं लेट आला आणि त्यावेळेला त्याने जे पाहिले ते फार भयंकर होते. कारण की प्रीती ही नऊवारी साडी घालून, कपाळावर मोठी कुंकू लावून, नथ घालून या आवाजामध्ये गाणे गात होती आणि तेजसचे स्वागत केले. आश्चर्य एवढ्यासाठी वाटले की जी प्रीती लहानपणापासून लंडनमध्ये राहायला होती, जिला भारतीय संस्कृती ही फार कमी माहीत होती, ती नक्की साडी कशी घालू शकते, एवढ्या कमी वेळात ती कशी शिकू शकते. आणि एवढंच का काय, जिला नेमकं मराठीही बोलण्यास थोडाफार अडथळा येत होता, ती एवढे चांगलं गाणं मराठी कसं बोलू शकते, हे विचार तो करू लागला. आणि त्या रात्रीपासून प्रीतीची तब्येत ही हळूहळू करून खालावत गेली. आणि एका दिवशी तेजसने जे बघितले ते फार धक्कादायक होते. कारण की प्रीती ही पांढरे डोळे करून भिंतीवर चालत होती. ते बघताच तेजसला हृदयविकाराचा झटका यायचा बाकी होता असे राहिले होते. तेजस जोरात ओरडला, अगं प्रीती काय करतेस? नक्की तू केलंय काय? प्रीती शुद्ध झाली आणि प्रीती बोलली, मला खरंच ठाऊक नाही काय चाललंय, पण माझं डोकं हे खरंच रोज दुखत असतं. काहीतरी कर तेजस. प्रीती अशी बोलली. पेशाने डॉक्टर असल्याने तेजसने प्रीतीला आपल्या मित्राकडे नेले. तो मित्र एक चांगला सायकियाट्रिस्ट होता. उपचार देखील केले पण काही फरक पडत नव्हता. साधारण 1 महिना झाला असेल. प्रीती ही स्वतःला मारून घेत असे व काही विचित्र बडबडत असे. तेजसने तिच्या आईला हा प्रकार कळवला. तिच्या आईने सांगितले की मी तुला बोलणार नाही, तुझ्या क्षेत्रामध्ये आहे, त्याच्यामुळे तुला पटणार देखील नाही, पण मी तुला सांगते, प्रीतीला भूताने झपाटलेला आहे. पण तेजसला हे काही पटले नाही. दिवसेंदिवस प्रीतीची तब्येत खालावत गेली आणि एका रात्री
ती पुन्हा भिंतीवर चालू लागली. तेजसला देखील आता कळून चुकले की प्रीतीला आता झपाटलेले आहे. तेजसने आईचा सल्ला घेतला आणि एका मांत्रिकाला बोलवायचे ठरवले. त्याच वेळेला प्रीतीच्या आईबापांना देखील बोलवले. आई बापा, यांनी त्या घराची माहिती काढून येतो असे बोलले. मांत्रिकने तेजसला खूप सारे लिंबू गोल करून ठेवायला लावले. तिथे हळद, कुंकू हे असं सगळं लावायला सांगितलं आणि कसे बसा प्रीतीला त्याच्यामध्ये बसवले. एकीकडे प्रीतीचे आई बाबा देखील आले. मांत्रिक काही मंत्र बोलायला लागला आणि प्रीती बोलू लागली, तेजस हे काय चालू आहे? मला इथे का बसवलेला आहेस? आणि हळूहळू प्रीतीचा आवाज बदलू लागला आणि मांत्रिकाने विचारले, तू कोण आहेस सांग, नाहीतर चापकाने मोठे फटके देईल. आणि प्रीती बोलू लागलो, कोण आहे मी? मी प्रीतीच आहे आणि मला जाऊ दे इथून. तुम्ही नाही ते प्रकार करू नका. आणि असं बोलतच मांत्रिकाने जोरात चापकाचा फटका मारला आणि त्यावेळेला प्रीतीच्या आवाजातून काही असे वाक्य निघाले जे ऐकून तेजस आणि प्रीतीचे आई बापा हे थक्क झाले. कारण की प्रीती बोलली, मारू नकोस, खूप झालं तुझं आता, खूप ऐकते मी. आणि मांत्रिकाने पुन्हा मोठे चापकाचे फटके मारले आणि बोलला, कोण आहेस तू? सांग मला, सांग कोण आहेस तू? आणि प्रीती बोलली, ओ सांगते, पण मारू नका. सुरेखा आहे. कोण सुरेखा? मांत्रिक बोलला, मी इथे 15 ते 16 वर्षापूर्वी राहत होते. आणि चांगल्या आवाजात आता सुरेखा बोलू लागली की काही वर्षांपूर्वी मी इथे आत्महत्या केली होती. याचं कारणच असं होतं की मला लहानपणापासून आईबापांनी हॉस्टेलमध्ये ठेवलं. तर दुसरीकडे इथे कॉलेजला मला माझे दुःख कोणावर शेअर करता आले नाही. मला माझ्या आईबापांचे प्रेम भेटले. एका दिवशी अभ्यासाचा तणाव फार असल्यामुळे आणि दुसरीकडे माझे हे सगळे दुःख कोणाला न सांगता आल्यामुळे मी एक टोकाचं पाऊल उचललं. पण त्याआधी मी माझ्या आईबापांना हे कळवलं, पण त्यांनी मला भेटण्यास नकार दिला आणि म्हणूनच मी आत्महत्या केली. पण आत्महत्या करण्याच्या अगोदर शपथ घेतली की मी कोणालाही या घरी सुखी राहून देणार नाही. पण या मुलीची काय चूक, तिला सोडून टाक, असं मांत्रिक बोलला. आणि त्याच किळसवाण्या आवाजात सुरेखा पुन्हा बोलली, पण मी शपथ घेतली आहे, मी हिला नाही सोडणार. दुसरीकडे तेजस जोरजोरात रडू लागला. आता एकीकडे प्रीती म्हणजे सुरेखाने डोळे बंद करून बसली होती. त्याच वेळेला तेजस बोलू लागला, तू माझ्या प्रीतीला सोडून टाक, तिची यामध्ये काही चूक नाहीये. मी तुझ्यासमोर हात जोडतो, तिला सोडून टाक. पण दुसरीकडे प्रीती ही तशीच बसली होती. तिचा काहीच प्रतिसाद नव्हता. आणि मांत्रिक बोलला रागात, की भल्याने सांगतोय, हे शरीर सोडून टाक, नाहीतर. पण त्याच वेळेला प्रीतीचे आई बाबा बोलले की थांबा, कोणीतरी येणार आहे. साधारण काही काळाने घरच्या बेल वाजली आणि एक पुरुष आणि स्त्री आले. आणि तेजस बोलला, बाबा हे काय आहे? तुम्ही कोणाकोणाला हे सांगितलंय आणि हे नक्की कोण आहेत? आणि त्यावेळेला ती आई बोलली की हे दुसरे तिसरे कोणी नसून हे प्रीतीचे शरीरामध्ये असलेले आत्मा म्हणजेच सुरेखाचे आई बाबा आहेत. तसेच सुरेखाने डोळे उघडले आणि बोलली, तुम्ही का आला तिकडे? जेव्हा गरज होती तेव्हा तर आले नाही आणि आता आलात. एकीकडे सुरेखाचे आई बाबा रडू लागले आणि बोलले, बाळा आमच्याकडनं खरंच चूक झाली.
आम्ही तुझ्या वेळेत लक्ष द्यायला पाहिजे होते. जर आम्ही वेळेतच लक्ष दिले असते तर तू हे टोकाचं पाऊल उचललं नसतं. तुझे शरीर सोडून टाक, हवं तर आमचा जीव घे, असे सुरेखाची आई आणि बाबा बोलू लागले. पण सुरेखा ही काय ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हती आणि सुरेखा बोलली, मी कोणालाही सोडणार नाही. या मुलीचा जीव घेईन, पण मी कोणालाही सुखी राहून देणार नाही. पण सुरेखाचे आई बाबा बोलू लागले, सुरेखा, तू तीच सुरेखा आहे जिला कोणाचं दुःख बघवत नव्हतं, जी फार भोळी होती, जी सगळ्यांची नेहमी मदत करायची. पण आज त्याच सुरेखामुळे कोणाचा तरी जीव जाणार आहे. आणि असं बोलताच सुरेखाने आपले डोळे उघडले. हे खरंच धक्कादायक होते की एवढी भोळी बाई सुरेखा आता कोणाचा जीव घेण्यावर उठली आहे. सुरेखाचे आई बापा, त्याचबरोबर तेजस आणि आता प्रीती हे आई बापा देखील सुरेखाला सांगू लागले की प्रीतीचे शरीर सोडून टाक, तिला मारून तुला काही भेटणार नाही. आणि त्याच वेळेला सुरेखाचे बाबा आणि आई बोलली की ह्या जन्मात नाही, पण पुढच्या जन्मात तरी आम्ही नेमकी तुझेच आई बापा हो आणि तुझा सांभाळ नक्कीच करू, तुला हवं तसं प्रेम देऊ. एवढं ऐकताच सुरेखाने आपले डोळे बंद केले, म्हणजेच प्रीतीने आपले डोळे बंद केले आणि ती जमिनीवर कोसळली. काही काळाने प्रीती शुद्धीत आली आणि प्रीती बोलू लागली, माझं डोकं फार फिरतंय, मला चक्कर येऊसारखं वाटतंय. आणि मांत्रिक त्यावेळेला हसत बोलला की चला सुरेखाच्या आत्माला या पृथ्वी लोकपासून मुक्तता भेटली आहे, म्हणजेच एक प्रकारची शांती भेटली आहे. दुसरीकडे प्रीती ही आता पहिल्यासारखी वागू लागली आणि त्या घरात देखील सुरेखाचा वास आता संपू लागला आणि एक प्रकारचा नाहीसा झाला. पण मित्रांनो, या गोष्टीतून आपल्याला एक मात्र नक्की कळतं की आपल्या सर्व नात्यांना वेळ असतानाच वेळ द्या, कारण की उद्या काय होईल ते नाही तुम्ही बघितलं, नाही मी. तर मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली? आवडली असेल तर लाईक करा, नसेल आवडली तर डिसलाईक करा. आणि हो, चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि हो, तुमचेही काही असे स्टोरीज असतील